क्वीन्स क्रोशेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत अतिशय सुंदर आणि ट्रेंडी अशी ही नजर कवच म्हणजेच एव्हिल स्क्रंची। त्यासाठी मी हे 4 रंग घेतलेले आहेत जे नजर कवच मध्ये असतात। 4 नंबरचा क्रोशे हुक, हे रबर आणि कात्री। सर्वात आधी काळा धागा घेऊया आणि हा या रबर वरती इथे बांधून घेऊया। आता इथे सुरुवातीला सिंगल क्रोशे, पूर्ण रबर वरती सुरुवातीला सिंगल क्रोशे करून घ्यायचे। जेवढे सिंगल क्रोशे इथे मावतील तेवढे सिंगल क्रोशे या पूर्ण रबर वरती करून घेऊया, मग दाखवते। इथे संपूर्ण रबर वरती मी सिंगल क्रोशे करून घेतलेत आणि पहिल्या चेन मध्ये स्लिप स्टिच केली आहे आणि इथे धागा कट करून घेतलेला आहे। यानंतर आकाशी रंगाचा धागा घेऊया आणि इथे आकाशी रंगाचा धागा जोडून घेऊया। यानंतर इथे 2 चेन करूया। या 2 चेन हा एक हाफ डबल क्रोशे म्हणून मोजायचा आहे। यानंतर याच लूप मध्ये एक हाफ डबल क्रोशे करूया। पहिल्या लूप मध्ये 2 हाफ डबल क्रोशे केले। आता पुढच्या लूप मध्ये पुन्हा 2 हाफ डबल क्रोशे करायचे। विणताना हे सर्व धागे आतमध्ये ढकलायचे म्हणजे फिनिशिंग लगेच होईल। हा एक झाला। याच लूप मध्ये आणखीन एक। याप्रमाणे प्रत्येक लूप मध्ये 2-2 हाफ डबल क्रोशे करूया। राऊंड पूर्ण करून घेते मग दाखवते। राऊंड पूर्ण केलाय, शेवटी आलोय। शेवटी इथे या पहिल्या 2 चेनच्या वरच्या चेन मध्ये स्लिप स्टिच करूया आणि इथे राऊंड जोडून घेऊया। आता यावरती एक चेन करूया आणि इथे धागा कट करूया। यानंतर पांढरा धागा घेऊया आणि या कोणत्याही एका लूप वरती इथे जोडून घेऊया। यावरती पुन्हा 2 चेन करूया, 1 आणि 2। पुन्हा या पहिल्या सुरुवातीच्या 2 चेन हा एक हाफ डबल क्रोशे म्हणून मोजायचा आहे। आता पुन्हा याच लूप मध्ये आणखीन एक हाफ डबल क्रोशे करूया। पुढच्या लूप मध्ये पुन्हा 2 हाफ डबल क्रोशे, एक झाला। पुन्हा याच लूप मध्ये आणखीन एक हाफ डबल क्रोशे करूया। पुन्हा पुढच्या लूप मध्ये हाफ डबल क्रोशे, 2 हाफ डबल क्रोशे एकाच लूप मध्ये। याप्रमाणे प्रत्येक लूप मध्ये 2-2 हाफ डबल क्रोशे करून घेऊया। विणताना हे सर्व धागे आतमध्ये टाकायचे म्हणजे फिनिशिंग लगेच होईल। राऊंड पूर्ण करूया मग दाखवते। राऊंड पूर्ण केलाय, शेवटी इथे 2 चेनच्या वरच्या चेन मध्ये स्लिप स्टिच करूया। इथे राऊंड जोडून घेऊया। यावरती एक चेन करूया आणि इथे धागा कट करायचा। यानंतर डार्क निळ्या रंगाचा धागा घेऊया आणि याला पुन्हा इथे कोणत्याही एका लूप वरती हा रंग जोडून घेऊया, धागा जोडून घेऊया। हा यावरती आता 3 चेन करूया। या 3 चेन हा एक डबल क्रोशे म्हणून मोजायचा आहे। यानंतर याच लूप मध्ये आणखीन एक डबल क्रोशे करूया। आता पुढच्या लूप मध्ये पुन्हा 2 डबल क्रोशे। याप्रमाणे प्रत्येक लूप मध्ये 2-2 डबल क्रोशे करायचे। हा राऊंड पूर्ण करूया मग दाखव। राऊंड पूर्ण केलाय, शेवटी आलोय। शेवटी इथे या पहिल्या 3 चेनच्या वरच्या चेन मध्ये स्लिप स्टिच करूया आणि इथे राऊंड जोडून घेऊया। यावरती एक चेन करूया आणि इथे धागा कट करूया। या धाग्याला इथे मागच्या बाजूने व्यवस्थित फिनिशिंग करून घेऊया आणि इथे अशा प्रकारे नजर कवच स्क्रंची तयार झालेली आहे। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा। चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका। काही शंका किंवा सजेशन्स असतील तर कमेंट नक्की करा। आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, काहीतरी नवीन शिकूया। तोपर्यंत हॅपी क्रोशेटिंग।